तुळस येईल जरा गंमत असेल नाही ग. होई ती यायला गंमत असेल ती हुशार ना मग. आता कशीस किती तू दवत गेलेल की. हा सकाळी इडली आणि कोळंब देऊन येईल ग. आताची केड ना गेलवारस आणि बायमन संक्रास्त म्हणूनच मारायती. ऐदांदूचे कोयरकडचे पुसूचे म्हणून गुरे की सूर करतस ती. होय बा दारिमन शंकर चरडवांका हुशार ना म्हणारी आम्ही पळून घेता ती तांक रेस्ट मेळता. आमका हुशार ना म्हणारी पळून घेऊचे. हा पळून घेता ती ध्यानात म्हण नाही दलरी चिकेची पिरपिरी किरकिरी असता. आमका रेस्ट मेळ का म्हणारी आम्हीची आणि केची केवगोगी काम करून घेणे गडी निदो का पैरी हावनी तुम्ही ते तुळशीदासाची केर सुनुलेली मिती तिक तिथलं पुणी रेस्ट मेळले नतलर तो हवे अल्तन तुल कड्डी पेलतंदवर ना काम करचोताणे. होय ग माक भितरी जोर हास येतसिले. कसने दव आम्ही गेलेली मिती तुळशी के गोट कशाय मेळले तिक रेस्ट मेळले. हो अम्मा हंगस मो माका पिसंती काम कर का घरांती काम कर का एक चोरू पुरसत ना काम कोण कोण बेजार येला माका निदो का म्हणून दिग चला पण करतसिल मग आत्ता पळाला हंग इल्या घडी बितर सुस्त संकट कशी होते माय गलेले माका चिक्की सांग पळवया. आईली मी गेल माई तू गेला अम्मा रेस्ट घेऊचाक म्हणून छान घेऊन बसल्या हेंची तिक रेस्ट कळवे. हड्ड मनशाल सन्नी विषय माका कसले का आमगेल गोंडी बाबू अन्नु प्रखिलचे दिल्लींत मु तू कसले वचनी. अयो इतले काम दवर नियम तनी खेलच्या दिल्लींत वे हा वेकले बुदोंती चुरकु चल्ली म्हणू पुरा मिज मत्तर धडोनु तनी आरामार खेलच्या दिल्लींत पडा. कसंदल गोमणी कसले कितले टेन्शन घेतल्या तू. आमगेल परीक्षेचा कडदाल नवे ताका एक टेन्शन फ्री पार्टी करूया म्हणून मी आलोचन केलेले आता पळे टेन्शन मका आईला ते. कसने टेन्शन फ्री पार्टी वे कश्मळा कसंग अयो गुंड्याकन तुगेला परमिशन दिली वे सुरवेतीने सांगितले अशी पार्टी गिरटी म्हणारी मी गेला मोपना सुरवेतीगेल परमिशन घेऊ का म्हणून तीन तुगेला परमिशन घेतला म्हणजे नंबी केरी हा पार्टी रेडी केले आणि केतीन परमिशन इंगिनी वे. हो गुंडी अशी प्रमळली वे राबतिका परमिशन वे परमिशन ना गिरमिशन ना कसने पार्टी गेटी करचे नका. तीन तशी मळल नाही सुरेख मये मी गेला अम्मा आमको पर मस्त केअर घेता कसने असलं आलोचन कोण सांगता आणि मी गेला अम्मा कळता बा आमको प्राइकल दिसे टेन्शन नसिले वाजित वेळचनी मस्त असिले आताची की आराम करून ती म्हणून अम्मा इलेक्ता दलरी अम्मा के रेस्पेक्ट देऊ का नवे तका सुरवेर अम्माला डिंबू का म्हणतीन तशी सांगेल सुरेख मये. बाबा गायना तू पद संचक बुद्धन धलरी तुगल दुल्लो चक बुद्धन गो देव साल मी सांग मला फट्टी नाही कशी दाय की ते शिवलेक पडगोती. तू मिगेल अम्मा सांगतवे मिगेल अम्मा क पद संग सोलर कसने गोत ना तिकने के हा कोणाल दू म्हणजे कन्फ्युजन ना गोत सो तुका आमणी चढ उल्लेल म्हणारी सुरेख महिने हा तुका परमिशन दी ना पार्टी का. सुस्तू संकट बेजारो करकरवटू खूप येईल गो तुका आता तो पंचरस पंचरंगी दल मुगो. हो पंचरंगी गो अय्या बादवा मी गेला म्हणतो इंतो हसली म्हणारी परमिशन सँक्शन दल्ले म्हणून कितली म्हणारी हा तू गेले दू नाही गो अम्मा तू गेल तिथले बुद्धंती. अम्मा क्लोणीला येईल पुरो पार्टी अशी संजी नवे मारती आता कसले तू कितले टेन्शन आज संजी पार्टी असे आता कसले टेन्शन घेता म्हणतात मग तुम्ही तुमगेल हड्डल विलावरी कसं म्हणून मग करत दायना परीक्षेक दोन्ही
सगळ्यांना सेरून डान्स गिन्स करून खाऊचे पिऊचे हे एक पार्टी म्हणतात वे. आणि तुम्ही उठेल बसीला पार्टी करतात मग काही कसं करचे हेंची नव्हे. आमकेक न्याय तुमकेक न्याय हाव केदन होडी दत्त की मंडल नामक्का. तू होडी दाऊन कसं करका म्हणस गो. तुमगेल तसल हॉटेल वैरे PhD करका म्हणस. सुरवेरी ते कसन पार्टी केला पळाय ते करी वस. थँक यू बाय. हो गंडे का अत्ते तसवे खुयस को मणी. हाव हंगास मुखर्या तू वरलेल दोन दरल मनीष कयसती. वाव सुपर दला नवे. आमगे लम्मणी मला आणि कसं नाही भारी चंद कोण केला तिने. अय्या मणी कयस. हा इतले कष्ट बघून पूरा रेडी केले. आता इलिंती खेळ करून आता हंगा गेस्ट तुम्ही वरलेल काम करता कळवे. आम्ही वेरे ಡ್ಯಾನ್ಸ್ ಅಕ್ಕನಿ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ करते सिलीत गो आमणी. ताज नंतर आमगेल होटला वचून गोबी मंचुरी फ्राईड राईस पूरा हಳ್ಳ आಗೋತಸ್ವೆ. आणि बदामी मिल्क हळ्ळा की. हळ्ळा गो महाराणी पूरा हळ्ळा. आणि पार्टी सूर करूया. हाय कोणाल पुरा परीच दल्ला की तनी सगळे पार्टी केयती. सगळे हसून करून खेळणं नाचणं उड्डणं गम्मत पार्टी करूया. आमगेल हे पार्टी डेकोरेशन प्रकश्यशील म्हणू दय कोण कमेंट्स आणतील सी येती त्या. वही डेकोरेशन केलेलं हा म्हण तुमक प्रगतच नव्हे. तशी रावनो मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमका सपोर्ट करती. आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती. धन्यवाद.